आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. कलमठ कलशारोहण दिंडीला मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सुरुवात झाली आहे. कलमठवरची कुंभारवाडी इथून कलशारोहण दिंडीला सुरुवात झाली आहे. त्यानंतर कलमठ खालची कुंभारवाडी इथं जाऊन कलमठ कोष्टीवाडी, लांजेवाडी, सुतारवाडी, लक्ष्मण नगर, बाजारपेठ, गोसाववाडी, बिडेवाडी, नंतर टेमवाडी मार्गे कलेश्वर मंदिर इथं या कलशारोहण दिंडीची सांगता होणार आहे. 4 दिवस कलशारोहण दिंडी तसेच कळस पूजन आणि विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कलशारोहण दिंडीमध्ये हलते चित्ररथ तसेच ढोल ताशे आणि महिला वर्गातून कलश घेऊन ही शोभायात्रा मोठ्या उत्साहात सुरू झालेली आहे. पाहुयात या दिंडीचा शाही थाट. कलमठ काशी कलेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आजपासून सुरू झालेला आहे. कलशारोहण दिंडीची आज सुरुवात झालेली आहे. कलमठ कुंभारवाडी येथून सुरुवात झालेली आहे. कलमठ बाजारपेठेच्या वतीने देखील ह्या कलशारोहण दिंडीचं स्वागत करण्यात येत आहे. काही कलमठ ग्रामस्थ आहेत आपल्यासोबत. काय सांगू इच्छिता, कशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण आहे? गावात संपूर्ण सुंदर असं वातावरण आहे आणि सगळं काशी कलेश्वराच्या याच्यावर नतमस्तक होण्यासाठी सगळे आतुर झालेले आहेत
आणि आता आम्ही ते शिवतेच्या मित्रमंडळातर्फे प्रसादाचा कार्यक्रम सादर देत आहोत. आणि काही भक्तगण आहेत. काय सांगू इच्छिता, कशा पद्धतीने वातावरण काय वाटतं? कलमठ गावाचं वातावरण श्रीदेव काशी कलेश्वराचा जीर्णोद्धार सोहळा, कलेकरोहण सोहळा व मूर्ती प्राणप्रतिष्ठानचा सोहळा हा असल्यामुळे प्रत्येक घरातून माणसं बाहेर पडली आणि त्या सोहळ्यामध्ये सहभागी झाली आणि भक्तिमय वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सगळे आनंद वातावरण आहे आणि असाच आमचा हा पुढे दिंडीचा सोहळा पुढे जाणार आहे. काही युवक आहेत आपल्यासोबत, तुम्ही देखील या दिंडीमध्ये सहभागी झालात, काय सांगू इच्छिता? श्रीदेव काशी कलेश्वर जीर्णोद्धार कलशारोहण व मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा हा कलमठ गावचा होत आहे. ह्या आजपासून पुढील 4 दिवस हा जो सोहळा आहे अति आनंदात सर्व ग्रामस्थ इथे सहभागी झालेले आहेत. त्यांच्यासाठी म्हणून ती दिंडी जी निघालेली आहे, दिंडीमध्ये हजारो संख्येने ग्रामस्थ सहभागी झालेले आहेत. त्यासाठी जे शिवतेचे मित्रमंडळ आहे त्यांनी एक छोटासा सर्वांना जे प्रसाद वाटपाचा जो कार्यक्रम केलेला आहे सर्व ग्रामस्थांसाठी और सगळे ग्रामस्थ आनंदित आहेत. कलमठ गावची ग्रामदेवता श्री काशी कलेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा आणि कलशारोहण सोहळा पार पडत आहे. आजच्या या कलशारोहण मिरवणूक जी आहे ती सुरू आहे. आपण पाहतो की कलमठ कुंभारवाडी येथून ही कलशारोहण मिरवणूक सुरुवात झालेली आहे आणि यासाठी जे उपरवात आणलेले आहेत आणि ही मिरवणूक आहेत सर्व जे कलमठ गावातील 12 वाडी वस्त्या असतील, त्यानंतर नगरं असतील, हे देखील यामध्ये सर्व जे ग्रामस्थ आहेत ते सहभागी झालेले आहेत. तेथील येथे एक भाविक आहेत, ते सुद्धा आपल्यासोबत. काय सांगू इच्छिता, कसं वातावरण आहे? आमचा कलमठ गावचे ग्रामदैवत श्रीदेव काशी कलेश्वर याचा जीर्णोद्धार कलशारोहण सोहळा आहे. 4 दिवसाचा हा कार्यक्रम आहे. या 4 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या वाडीत त्यांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे. तरी ते रॅली काढलेली आहे. ही रॅली पूर्ण गावामध्ये फिरून शेवटी आमच्या ग्रामदैवत कलेश्वर देवस्थानात जाणार आहे. तरी सगळे भक्तांनी उत्स्फूर्तपणे इथे प्रसाद मिळवलेला आहे. चांगला आहे आमचं. निश्चितच हे भक्तिमय वातावरण आपण पाहत आहोत की कशा पद्धतीचं आहे आणि खूप आनंद आणि उत्साह येथे या कलमठ वासियांमध्ये आहे आणि खूप चांगलं नियोजन आहे येथे, जेणेकरून हे सर्व ग्रामस्थ आहेत ते ही शोभायात्रा पार पाडण्यासाठी प्रत्येकाचं मोठं योगदान आहे. इतर लोकांनी याचा विचार करावा आणि एका साईडला चालवा सर्वांनी. आपण मगाशी सांगितलं की कणकवलीच्या आधीची बाजारपेठ ही कलमठ आहे. या कलमठमध्ये सर्वच गुन्ह्या नांदत आहेत. काय सांगू इच्छिता? नाही, पहिल्यांदा कलमठ बाजारपेठ होती ही गोष्ट बरोबर आहे. त्यानंतर आमची ऐकिवातली किंवा पिढ्यानपिढ्या आलेली बातमी अशी की कणकवलीचे पटेल आणि कलमठाचे नाडकर्णी यांच्यात काहीतरी वादावादी झाली आणि नंतर त्यांनी आपली बाजारपेठ सेपरेट केली. पण अजूनही आमची कलमठ बाजारपेठ जशी आहे तशीच आहे. आता कणकवली बाजारपेठ शारीरिक भौगोलिक सगळ्या परिस्थितीनुसार खूप मोठी झाली, तरी पण कलमठ बाजारपेठेचं नाव अजूनही कलमठ बाजारपेठ म्हणूनच आहे, कारण पहिली कलमठ बाजारपेठ. मोठ्या उत्साहाने खूप वर्षाने हा कार्यक्रम होतो आहे. या कार्यक्रमाबद्दल काय सांगू इच्छिता? नाही, कार्यक्रम सुंदरच झाला, प्रश्न नाही. कार्यक्रमाबद्दल आज गेल्या
जवळजवळ 10 वर्षाची मेहनत आज पूर्णपणे फळाला आली. याबद्दल संपूर्ण कलमड गाव अगदी हर्षवर्धन ह्याने नुसते नाचत आहेत. याचं कारण सगळ्या गटांनी, सगळ्या एकत्र लोकांनी येऊन आखलेला हा चांगल्यापैकी कार्यक्रम, वाडीवार घेतलेल्या मीटिंग, प्रत्येकाला दिलेली जबाबदारी ही प्रत्येकाने पार पाडली. त्याला कुठलंही काम एखादं असं कर म्हणून सांगावं लागलं नाही. ज्याला जे करायची जबाबदारी दिली आहे त्याने ती काय आवाहन करू शकता? कलमड ग्रामस्थ भाविक आहेत, त्यांना काय आवाहन? भाविकांना काय आवाहन करू? भाविकांना आवाहन शिस्तबद्ध सगळं कार्यक्रम होतो आहे. चांगली लोक कार्यक्रमाला आपल्या येत आहेत. सगळ्यांनी गुण्यागोविंदाने राहून या कार्यक्रमाला शोभा आणावी. आजूबाजूच्या गावातली पण लोक येणार आहेत. सगळ्यांनी हा 3 दिवस कार्यक्रम इतका सुंदर करून दाखवूया की सगळ्या आजूबाजूच्या लोकांनी, पंचक्रोशीतल्या लोकांनी सुद्धा सगळ्यांनी आठवण काढली पाहिजे की कलमड गावाने केला तो कार्यक्रम त्यासारखा कार्यक्रमच नाही. काय आपल्यासोबत आहेत? काय ग्रामस्थ म्हणून काय वाटतं? मी या ट्रस्टचा सचिव म्हणून काम करतो. त्यावेळी आम्ही जी संकल्पना मांडली ट्रस्टची, ते ट्रस्ट करून आम्ही ते मंदिर पूर्णत्वास नेलं आता त्यावेळेला. आता एवढ्या मोठ्या आणि उत्साहाने हे कल्चर वन दिंडी आहे सुरू आहे, त्याबद्दल काय? नाही, ते आता सर्व ग्रामस्थ आम्ही सर्व एक होऊन, सर्व भक्तगण ज्या मनात ज्या आम्ही काय सुचवलं होतं ते सगळं आम्ही संकल्पना पूर्ण केली आम्ही. निश्चितच हे होते विखाळे, हे सचिव होते या मंडळाचे. त्यांनी सांगितलेलं आहे की ही दिंडी मिरवणूक खूप छान पद्धतीने चालली आहे, खूप उत्सुकचं वातावरण आहे. आपण हे सगळी दृश्य आपण आपल्या कोकण साथ लाईव्हच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत की कलमड गावामध्ये कसं पद्धतीचं वातावरण आहे आणि काय जे ही कल्चर वन दिंडी कशा पद्धतीचे मोठ्या उत्साह आणि आनंदात वातावरण आहे हे आपण दाखवणार आहोत. सर्व जे ग्रामस्थ आहेत ते देखील इथे उपस्थित आहेत. या ठिकाणी प्रथमतः काशी कलेश्वरांना नमस्कार करून, कलमड कुंभारवाडी हा एक असा परिसर आहे आणि मुळात कलमडच्या देवस्थानाच्या बाबतीत म्हणाल तर कलमडचे जे 12 पात आहे त्यामध्ये राजसत्ता आली, पूर्वसत्ता आली आणि मग गावडे कुंभार, आणि मग गावडे आणि कुंभार आज आपण पाहिलं असाल एका टोकाला कुंभारवाडीतनं सुरुवात झाली तर शेवट हा होतो आहे गावडेवाडीला. आणि म्हणजे म्हणून गावडे आणि कुंभार हा भाऊ आहे, एक जोडी आहे आणि त्या माध्यमातून हा गाव वसलेला आहे. आणि म्हणूनच आज एवढा आनंद होत आहे की मला वाटतं भावी पिढीला हे प्रेरणादायी आहे. आणि म्हणूनच संपूर्ण गाव आज देहभान विसरून या कलेश्वराच्या सेवेसाठी आणि ह्या समारंभासाठी उत्सुक झालेला आहे. येणाऱ्या 3 दिवस हे असंच वातावरण कलमटमध्ये राहील आणि याही पुढे कलेश्वराला या ठिकाणी नतमस्तक होऊन विनंती करतो की हा जो गाव तू एकत्र केला आहे असाच गाव वर्षानुवर्ष एकत्र ठेवून या गावात सुख, समाधान आणि समृद्धी नांदू दे आणि अशाच तऱ्हेने भावनिक वातावरण सातत्याने या पुढील पिढीमध्ये राहून दे आणि येणारी जी पिढी आहे ही भाविक भक्ताने कलेश्वराची सेवा करून दे, अशा तऱ्हेची या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि आज जो आनंद आहे या आनंदाचा पारवा नाही की कुठेही या आनंदाला कुठेही या पुढच्या काळामध्ये असं काही राजकारण किंवा काही असं होऊन न होता गाव एकोप्याने राहून दे असे पुनश्च एकदा देवाकडे विनंती करतो. आणि सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाच्या मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो. हा मग उत्साहाचा आज आनंदाचा दिवस आहे. कलमट कुंभारवाडी दिंडी आपली चालू झालेली आहे. त्यानंतर कलमट कुंभारवाडी मार्गे कोष्टीवाडी, लांजेवाडी, सुतारवाडी मार्गे बाजारपेठ अशी सांगता कलमट कलेश्वर मंदिरपर्यंत होणार आहे. महिलांचा उत्स्फूर्त परिसर असल्यामुळे आज या आनंदाचा उत्सव हा कलमट गावात पूर्ण सगळीकडे आहे. कोणतंही राजकीय अथवा हे वाद न ठेवता प्रत्येक माणूस हा एकत्र आलेला आहे.
खूप उत्साहाचं वातावरण खूप उत्साहाचं सर्व वातावरण आहे. कलमठ ग्रामस्थ ह्या उत्साहासाठी एकत्र आलेले आहेत. आणि आनंदाचं वातावरण आहे. त्याबद्दल काय सांगू तुला? आणि खरोखरच ही कलेश्वराची कृपा आहे. सर्वजण भक्त याद गेले महिनाभर रोज रात्रंदिवस काम करून कलेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार सोहळ्याला उपस्थिती दाखवलेली आहे. त्यामुळे सगळं कलमठ गावचे ग्रामस्थांचे आभार. बाकी आणखी काय कल्चरल सोहळा सुरू आहे, काय सांगताय? आज दिनांक 7 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी हे 4 दिवस कलमठ गावाच्या धार्मिक आणि सांस्कृतिक इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिले जातील असे हे 4 दिवस आहेत. कारण गेली अनेक वर्षांचं कलमठ गावाचं आणि या पंचक्रोशीतील कलेश्वर भक्तांचं जे स्वप्न होतं की काशी कलेश्वर मंदिर पूर्ण व्हावं आणि त्याचा जीर्णोद्धार सोहळा लवकर व्हावा, ते स्वप्न आज कलमठवासियांचं आणि कलेश्वर भक्तांचं पूर्ण झालेलं आहे. याच्यासारखा दुसरा आनंद आम्हाला कलमठ ग्रामस्थांना नाही. भक्तगण खूप मोठा आणि उत्साहाने प्रत्येक वाडी वस्तीतून लोक आहेत. भक्तांना काय आवाज आहे? मग आम्हाला अनेक वर्षाचं स्वप्न असल्यामुळे आज कलमठ गावातील प्रत्येक कलेश्वर भक्त दारासमोर रांगोळी काढून वेगवेगळी शोभिवंत फुलं लावून फटाक्यांच्या आतषबाजीने आणि चित्ररथाने कलमठ गावामध्ये कलेश्वराच्या या मिरवणुकीचं स्वागत करत आहे. कारण हे अनेक वर्षांचं स्वप्न आज कलेश्वर भक्तांचं आजच्या या 7 फेब्रुवारी ते 10 फेब्रुवारी या 4 दिवसामध्ये पूर्ण होते. म्हणून मी म्हणेन की हे 4 दिवस कलमठ गावाच्या धार्मिक इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये लिहिले जातील असं मी समजतो. उत्सव साजरा होत आहे, भक्तिमय वातावरण आहे, काय सांगू इच्छिता? हॅलो, आज कलमठमध्ये गणेश दिंडीचा मोठा उत्सव सुरू आहे. आज मला वाटतं बहुसंख्य लोकांनी जे गावातले कलमठ गावातले बहुसंख्य लोक
आज या निमित्ताने उपस्थित आहेत. इतका यापूर्वी कधीही मोठा झालेला नाही. आज रूपाने कलमट गाव एकत्र आलेला आहे, याचा आनंद आहे सर. खूप मोठ्या वर्षांनी हा कार्यक्रम साजरा होतो. काय गावात कलश दिंडीच्या रूपाने जो आज कार्यक्रम चालू आहे तो अति उत्साही कार्यक्रम चालू आहे. न भूत न भविष्यत हा आजचा कार्यक्रम आहे, उत्स्फूर्त कार्यक्रम आहे. लोक ह्या कार्यक्रमात उत्साहाने सहभागी झालेले आहेत. ही दिंडी आहे ती कुठून कुठे जाणार आहे, कुठे आपण हे नियोजन आहे, काय सांगू? ही दिंडी प्रत्येक वाडीवार कलमट कुंभारवाडीपासून सुरुवात जी झाली ती प्रत्येक वाडीवार जाऊन त्याचा समारोप कलेश्वर मंदिर येथे समारोप होईल. हे सगळी दृश्य आपण आपल्या कोकण साथ लाईव्हच्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत की कलमट गावामध्ये कसं पद्धतीचं वातावरण आहे आणि काय जे ही कल्चरल दिंडी कशा पद्धतीचे मोठ्या उत्साह आणि आनंदात वातावरण आहे हे आपण दाखवणार आहोत. सर्व जे ग्रामस्थ आहेत ते देखील इथे उपस्थित आहेत. आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण सात लाईव्हचं मोबाईल ॲप.